फर्स्ट ऑफ ऑल थँक्यू सो मच की तुम्हाला इंटरव्ह्यू करायची संधी दिली. आम्ही रोटरॅक क्लबमधून आहोत रुईया कॉलेजच्या आणि ऑन द ओकेजन ऑफ नवरात्री आमचं प्रोजेक्ट नवशक्तीच्या अंडर आम्ही तुम्हाला इंटरव्ह्यू करणार आहोत. तर माझा फर्स्ट क्वेश्चन असा असेल, रिक्वेस्ट की तुम्ही स्वतःला इंट्रोड्यूस करा अँड अ लिटल बॅकग्राऊंड अबाउट युअरसेल्फ. ओके. माझं नाव श्रद्धा मांजरेकर, popularly known as Sandhya on the sports field, because I was born as Sandhya. My maiden name is Sandhya Prabhu, and माझं स्पोर्ट्स जर्नी, माझं बालपण खार आणि ठाण्याला. माझं स्कूलिंग होली क्रॉस कॉन्व्हेंट हायस्कूल ठाणे. कॉलेज वॉज बेडेकर अँड जोशी कॉलेज ठाणे. आय स्टार्टेड माय स्पोर्ट्स जर्नी इन कॉलेज, कारण त्यावेळेला आमच्या वेळेला मी स्टेशनपासून लांब राहायची अँड देवर नो स्पोर्ट्स फॅसिलिटीज ॲट ऑल. कॉलेजमध्ये आल्यानंतर कॉलेजच्या ॲन्युअल मीटमध्ये पार्टिसिपेट करताना कॉलेजच्या सरांनी मला बघितलं आणि ही टोल्ड मी की मी तुला रिलेटिव्हमध्ये घेतो, तू रोज प्रॅक्टिसला येत जा. एक रिलेटिव्ह म्हणजे सगळ्यांना एक इट इज अ पॅशन फॉर ऑल की टू बी अ मेंबर ऑफ द रिलेटिव्ह, कॉलेज रिलेटिव्ह. सो ही टोल्ड मी तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिसला येत जा, आम्ही तुम्हाला रिलेटिव्हमध्ये घेतो. तेव्हापासून मी ठाणा कॉलेजला प्रॅक्टिसला यायला लागली आणि तोपर्यंत वी हॅड शिफ्टेड आवर हाऊस, म्हणजे आम्ही घर शिफ्ट करून ठाणा स्टेडियमच्या मागे राहायला आलो आणि तिकडनं कॉलेज जवळ पडायचं. त्याच्यामुळे स्टार्टेड ट्रेनिंग इन ठाणा कॉलेज. तर कॉलेजच्या रिलेटिव्हमधनं मेंबर म्हणून मी इंटर कॉलेजिएट वगैरे खेळले आणि कॉलेजची रिलेटिव्ह तेव्हा वी वन अँड सर वॉज हॅपी. मग त्यांनी मला सांगितलं तू रेग्युलर येत जा, तुझी उंची चांगली आहे, तू चांगलं करू शकते. सो दॅट वॉज द बिगिनिंग ऑफ माय स्पोर्ट्स करिअर. दॅट वॉज इन 1980. फर्स्ट माझं कॉलेजचं युनिव्हर्सिटी लेवलला पार्टिसिपेट केलं अँड मी करायची माय मेन इव्हेंट वॉज 400 मीटर्स अँड जॅव्हलिन थ्रो. आणि युनिव्हर्सिटीला फर्स्ट आले 400 मीटर्समध्ये 1980मध्ये. आय वॉज सिलेक्टेड फॉर द इंटर युनिव्हर्सिटी ॲथलेटिक टीम. बॉम्बे युनिव्हर्सिटी ॲथलेटिक टीममधनं माझं सिलेक्शन झालं आणि इंटरव्हर्सिटीला रिप्रेझेंट केलं. दॅट वॉज माय फर्स्ट नॅशनल एक्सपोजर. आणि त्याच वर्षी नाशिकला स्टेट मीट झाली, ओपन स्टेट मीट, फेडरेशनची स्टेट मीट झाली आणि 400 मीटर्स आणि जॅव्हलिन थ्रो दोन्ही ह्याच्यात मी फर्स्ट आले स्टेटला आणि नॅशनल्सला सिलेक्ट झाले. माय फर्स्ट नॅशनल वॉज इन हिसार, हरियाणा. त्याच्यात नॅशनलला मला 4th प्लेसिंग होतं. फर्स्ट नॅशनल असल्यामुळे माझं 4th प्लेसिंग होतं आणि दॅट वॉज जस्ट द बिगनिंग. आय स्टार्टेड माय करिअर इन 1980. कंटिन्यू केलं, 2-3 नॅशनल्स कंटिन्युअसली झाले. त्याच्यानंतर 1980मध्ये नॅशनल्स केल्यामुळे मला इन्कम टॅक्समध्ये जॉब मिळाला ऑन स्पोर्ट्स कोटा. 2 वर्ष इन्कम टॅक्समध्ये क्लेरिकलमध्ये जॉब केला. 1982 बँक ऑफ इंडिया ओपन्ड इट्स डोअर फॉर मी ऑन स्पोर्ट्स कोटा ऑफकोर्स. तर बँक ऑफ इंडियामध्ये स्पोर्ट्स कोटामध्ये जॉईन केलं. बँके थ्रू मला त्यांनी मला प्रोत्साहन दिलं, बँकेने मोटिवेशन पण खूप दिलं. दे गेव मी ऑल द फॅसिलिटीज. इन 1985 आय वॉज सिलेक्टेड फॉर द एशियन गेम्स कॅम्प फॉर द सिओल एशियन गेम्स. सिओल एशियन गेम्स 86मध्ये होणार होते. त्याचं कॅम्प सुरू झालं 1985मध्ये. तेव्हा बँकेने मला 3 महिन्याची सुट्टी दिली, पेड हॉलिडे, टू पार्टिसिपेट इन द एशियन गेम्स कॅम्प. आय वॉज देअर फॉर द एशियन गेम्स कॅम्प. आय वन ॲट द नॅशनल लेवल. आणि 1986मध्ये छत्रपती अवॉर्ड डिक्लेअर झाला. आय वन द छत्रपती अवॉर्ड ऑल्सो इन 1986. त्याच्यानंतर थोडंसं बॅक प्रॉब्लेम आणि हे सुरू झाल्यामुळे बॅकलॉग आला स्पोर्ट्समध्ये. 1987 आय गॉट मॅरिड. 1988मध्ये माय फर्स्ट चाइल्ड वॉज बॉर्न. त्याच्यानंतर स्पोर्ट्समध्ये कंटिन्युअसली पार्टिसिपेशन हे कमी केलं. ऑफकोर्स आय पार्टिसिपेटेड इन वेटरन्स, म्हणजे मास्टर्स ॲथलेटिक चॅम्पियनशिप म्हणून असायचं तेव्हा मास्टर्समध्ये पार्टिसिपेट केलं आणि इंटरनॅशनल मास्टर्स पण केलं वेन आय वॉज 50 year old, when both my children were born. But that I had to go through many
physical as well as mental difficulties. Physically, I had a tumor in the spine which had to be operated. आणि त्याच्यामुळे कम्प्लिटली बेडरिडन होते फॉर नियरली अराउंड 6-7 months. आय वॉज कम्प्लिटली बेडरिडन. आय कुडंट मूव्ह ॲट ऑल. कारण स्पाईन पूर्ण ओपन करून माझं ट्युमर काढला गेला. त्याच्यामुळे आय कुडंट डू एनिथिंग. आय हॅड बॅकलॉग इन स्पोर्ट्स. मुलं हे झाल्यानंतर मुलांचं शिक्षण, मुलांचं करिअर, त्या दृष्टीने त्यांना शाळा हे करून आय वॉज टोटली एनग्रॉस्ड इन माय फॅमिली लाईफ. देन सडनली केम अ चेंज. इन 2004 होली क्रॉस कॉन्व्हेंट हायस्कूलला एक दुसरी कोच होती, मिसेस सुरेखा जोशी. तर तिचा प्रेग्नन्सीमुळे शी वॉन्टेड अ लेडी कोच इन होली क्रॉस अँड दॅट केम दी ऑपॉर्च्युनिटी फॉर मी. शी ओपन द डोर्स फॉर इन होली क्रॉस आणि मी कंटिन्युअसली केलं. शी बॅक्ड आउट आणि मी कंटिन्युअसली केलं. फ्रॉम दॅट टाईम, फ्रॉम 2004 टिल प्रेझेंट, फॉर द 19 years I've been coaching Holy Cross, and under my tutelage many girls have not only represented at the state level, म्हणजे स्टेट लेवलमध्ये फर्स्ट सेकंड प्लेसिंग तर आलेलीच आहे, पण नॅशनल लेवलला पार्टिसिपेट करून नॅशनल लेवलला प्लेसिंग घेतलं. मे बी इन शॉर्टपट, मे बी इन हाय जम्प, मे बी इन हर्डल्समध्ये नॅशनल रेकॉर्ड झाला. अंडर 14ला नॅशनल रेकॉर्ड झाला. अंडर 19ला नॅशनल रेकॉर्डमध्ये बेटर मीट नॅशनल रेकॉर्ड झाला. अँड इट वॉज अ स्टेट रेकॉर्ड इन अंडर 18 hurdles. That was the beginning of my career, and I'm very passionate about sports, trying to nurture new talent, bring up new talent, trying to coach them further, facing all the hardships. I have an autistic child at home, but we have kept him out for some good reasons. So facing all the difficulties, I have come up in my career. I'm very passionate about my career. My next question would be, since we are talking about the field of sports, we often say that consistency is the key to everything. Yes. Consistency and hard work. Even if you have the talent, if you do not have consistency, you will not be able to achieve much. Yes. So we've just now, as you said, we've heard how so many things in your life could have kept you back from it, but you still kept on going. So what is your thoughts on that? How you could cope up with it, or any incident you want to share? I always tell my athletes ki you should be consistent. You should be consistent means you should be पेशंट टुवर्ड्स इट. जसं स्पोर्ट्सचं मी त्यांना डेफिनेशन सांगितलेलं, म्हणजे स्पोर्ट्समध्ये काय असं व्हॉट डज स्पोर्ट्स स्टँड फॉर. एस स्टँड फॉर सिन्सिअरिटी. मीन्स इफ यू आर सिन्सिअर यू कॅन कम अप. P is for passion, P is for patience. Patience towards it. Even though you may not achieve anything today, but there's still tomorrow where you can go ahead with it. P for patience, O for obedience. Whatever your coach or whatever your parents tell you, माझंच खरं आहे हे न सांगता हे माझ्यासाठी काय खरं आहे. My parents know me better, my coach knows me better. R is for regularity. SPOR. R is for regularity. The regularity in your passion, म्हणजे तुम्ही जे काय कराल, कुठलाही इव्हेंट करत असाल किंवा कुठलाही गेम खेळत असाल, वेदर इट इज ॲथलेटिक्स और एनी अदर गेम, बट ओनली वेन यू आर रेग्युलर यू कम अप इन इट. T stands for teamwork. आमचं कसं असतं, पूर्ण टीमवर्क असतो, रिले टीम फॉर्म असते. एक मुलगी फास्ट धावून दुसरी मुलगी जर स्लो धावली किंवा दुसरी मुलगी काही कारणामुळे जर बॅकलॉग असेल तर थर्ड वन कांट कम अप. सो इट इज फुल टीम वर्क. सो यू शुड वर्क ॲज अ टीम. माझा इंडिव्हिज्युअल इव्हेंट आहे म्हणून मी करायचंच, पण ॲज अ टीम वर्क यू शुड गो विथ द टीम. अँड लास्ट एस आय वुड से इज सिम्प्लिसिटी. फर्स्ट एस इज सिन्सिअरिटी. सिन्सिअरिटीने तुम्हाला खूप पुढे नेतो. लास्ट एस इज सिम्प्लिसिटी. म्हणजे इवन इफ यू हॅव अचीव्ड ॲट द स्टेट लेवल और द national level, the success shouldn't go to your head.
युअर फीट शुड रिमेन ऑन द ग्राउंड. आता अचीव केलं, ह्याच्या पुढे मी आणखीन काही करू शकेन. म्हणजे आता नॅशनल लेवलला पोहोचली आहे, स्टेट लेवलमधून नॅशनलला पोहोचली आहे, तर नॅशनलमध्ये प्लेसिंग मिळून हाऊ मच आय कॅन इम्प्रूव्ह अपॉन माय परफॉर्मन्स, वेअर आय कॅन गो अहेड फॉर द इंटरनॅशनल लेवल और फर्दर बेटर अप. त्यासाठी यू शुड स्ट्राईव्ह मोर. सो द सक्सेस शुडंट गो टू युअर हेड, रिमेन ॲज सिम्पल ॲज पॉसिबल. My next question would be, since you also mentioned a little about your kids and your family, and since our project is that we are interviewing 9 women, we've also asked every person about their journey of motherhood. They say it is very magical and it is very special to every mother. So if you have any such incident or anything you would like to share your thoughts upon it. Of course, every woman feels proud to be a mother. एक प्रेग्नन्सीमध्ये आईला कोणी मुलगा असो किंवा मुलगी असो, आपलं मूल जन्माला येतं हे खूप आनंदाची गोष्ट असते. एस्पेशली वेन द फर्स्ट चाइल्ड इज बॉर्न, इट इज अ बिग अचीवमेंट केल्यासारखं. माय फर्स्ट चाइल्ड वॉज अ सन. ही वॉज बॉर्न नॉर्मल. होताना व्हेरी गुटगुटीत 10 पाऊंडाचा होता, चांगला होता. 3 वर्षाचा असताना त्याला ताप आला. ही हॅड फीवर. रॉंग डायग्नोसनी मलेरियाचं हे करून फ्लूचं डायग्नोस करून, मलेरिया असताना फ्लूचं डायग्नोस करून द फीवर incapacitated his brain. He started getting convulsions at the age of 3 years. He was in a normal school. He was in Vasant Vihar High School. He was in a normal school. नॉर्मल शाळेतनं बाहेर काढल्यानंतर आमच्या पायाखालची जमीन गेली. बिकॉज सडनली, आणि फर्स्ट बॉर्न असल्यामुळे तो एकदम, आणि नॉर्मल असल्यामुळे आम्हाला खूप हे वाटायचं की, आणि ही वॉज व्हेरी ब्रिलियंट ऑल्सो. ही वॉज व्हेरी ब्रिलियंट. त्याच्यामुळे आम्हाला नेहमी अपेक्षा खूप होती की चांगल्या शाळेत घालायचं, त्याला चांगलं एज्युकेशन द्यायचं. बट सडनली इट वॉज अ बिग कोलॅप्स फॉर अस. आमच्या पायाखालची जमीनच सरकली जेव्हा त्याला कंटिन्युअस कन्व्हल्जन्स यायला लागले. शाळेतनं काढलं. 2 वर्ष घरी होता. त्याच्यानंतर त्याला आम्ही सेंट जॉन स्पेशल स्कूलमध्ये घातलं. स्पेशल चाइल्ड म्हणून त्याला सेंट जॉन स्पेशल स्कूलमध्ये घातलं. त्या दरम्यान मिस्टरांची कंपनी बंद पडली. दॅट वॉज अ बिग फायनान्शियल ड्रॉबॅक सडनली. कारण धाकटा मुलगा शाळेत जायला तयार होता. म्हणजे ही वॉज जस्ट 4 year old इन 96. माय हजबंड लॉस्ट हिज जॉब. त्यांची कंपनी बंद पडली आणि त्याला शाळेत घालायचं, मोठ्याचं शिक्षण, मोठ्याला सेंट जॉनला स्पेशल स्कूलला घेऊन जायचं. इट वॉज अ बिग टास्क फॉर अस विच वी हॅड टू फेस. वी हॅड टू गो थ्रू इट. मोठ्याला शाळेत घालून टिल दी एज ऑफ 18 years ही वॉज ॲट होम. बट धाकट्याचं शिक्षण, धाकट्याचं करिअर हे बघून त्याला आता मोठा झाल्यानंतर त्याला घरी सांभाळणं कठीण झाल्यामुळे त्याला आता आम्ही बाहेर ठेवले. यंगर वन इज डुईंग व्हेरी गुड. ही इज इन द मर्चंट नेव्ही. फॅमिली लाईफ इज गोईंग व्हेरी गुड. आणि माय पॅशन फॉर स्पोर्ट्स, माय हजबंड अँड माय सन बोथ हॅव सपोर्टेड मी अ लॉट. My school has supported me a lot. They have given me a ground, they have given me all the facilities, and plus our present principal is very cooperative. आता मुलींना स्पोर्ट्सला जाताना परीक्षेची वेळ असेल तरी त्यांनी परीक्षा एक्झाम वगैरे नंतर ठेवून शी हॅज अलाउड देम टू गो फॉर स्पोर्ट्स. त्यामुळे आय एम गेटिंग सपोर्ट फ्रॉम ऑल द साइड्स विच कीप्स मी मोटिवेटेड. प्लस मुली चांगल्या अचीव करतात. दॅट इज अ बिग मोटिवेशन फॉर मी. पेरेंट्स सपोर्ट आहे. पेरेंट्स पण मी कुठेही सांगितलं, वेदर इट इज जुहू बीच, मरीन ड्राईव्ह, एनीव्हेअर प्रॅक्टिसला बोलवलं तरी पेरेंट्स आर रेडी टू ब्रिंग दॅम. इट इज 5 o'clock in the morning. पेरेंट्स कम. संडे असून त्यांची सुट्टी घालून पेरेंट्स येतात. आणि मुलींचं बॅकिंग पण खूप असतं. आणि माझ्या मुली खरंच चांगल्या आहेत. ऑल आर डुईंग व्हेरी गुड. My next question would be about your coaching career and your maybe something about your very first students or your current students, their journey, seeing them grow as a coach under you, and all your thoughts upon it.
As I said, I started my career, coaching career in 2004. I started my coaching career in 2004. तेव्हा माझ्याकडे 92 बॉर्नची बॅच होती. दे वर इन द 8th स्टँडर्ड. दे वर डुईंग व्हेरी वेल. म्हणजे मी जेव्हा सुरू केलं तेव्हा ते फक्त लॉंग डिस्टन्स रनिंग वगैरे चालू असायचं. मी जसं हेप्टॅथलॉन म्हणजे 7 इव्हेंट्स होतं, म्हणजे जॅक ऑफ ऑल ट्रेड्स म्हणायचं. तर हेप्टॅथलॉन इव्हेंट असल्यामुळे माझं सगळ्या इव्हेंटचं कॉम्बिनेशन होतं. हर्डल्स असो, हाय जम्प असो, लॉंग जम्प असो, थ्रोईंग इव्हेंट्स, सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून आय डेव्हलप्ड इन ऑल द फील्ड्स. होली क्रॉसच्या मुली आता थ्रोईंगला असेल किंवा रनिंगला असेल किंवा हर्डलिंगला असेल किंवा जम्प्स असेल, आय हॅव ट्राय टू डेव्हलप देम इन ऑल द फील्ड्स. माय फर्स्ट अचीवमेंट वॉज इन 2007-2008 आय थिंक. My first athlete, national level athlete was Insia Thanawala. Insia Thanawala ती पण हर्डलर होती. नॅशनल लेवलला सेकंड प्लेसिंग मिळालं. अँड नाव शी इज डुईंग MD Anesthesia at Tata Memorial Hospital. Many of my students have achieved, not only achieved at the national level, but in academics also they have excelled. 90+ % घेऊन लास्ट मिनिटपर्यंत, फेब्रुवारी मार्चपर्यंत, इव्हन तो मार्चमध्ये बोर्ड एक्झाम असताना देखील फेब्रुवारीमध्ये नॅशनल्स करून येऊन त्यांनी पर्सेंटेज चांगलं, दे हॅव एक्सेल्ड इन स्टडीज ऑल्सो. वेगवेगळ्या फील्डमध्ये गेलेले आहे. कोणी डॉक्टर आहे, कोणी CA आहे, लॉयर आहे. दे व्हेरियस फील्ड्स. माय चिल्ड्रन हॅव कम अप व्हेरी वेल. इन 2019 वन ऑफ माय ॲथलीट्स has created a national record in 80 meter hurdles. DSO म्हणजे स्कूल SGFI गेम्सला, स्कूल गेम्स फेडरेशनला, शी हॅज क्रिएटेड अ नॅशनल रेकॉर्ड इन 80 meter hurdles. आणि अजूनही करते ती. आता माझ्याकडे सिनियर मुली कोणी नाही आहे. सिनियर मुलींना मी, कारण आता आय एम ट्रेनिंग ओनली स्कूल गर्ल्स, त्याच्यामुळे सिनियर मुलींना सगळ्या आता दुसरीकडे ट्रेनिंग करतात. बट दे आर डुईंग व्हेरी वेल इन द फील्ड ऑफ स्पोर्ट्स ऑल्सो, इन अकॅडमिक्स ऑल्सो. And I wish them all the best. Question, we are moving towards the end. Next question would be about mental health and also about how you would encourage other women out there who hesitate a bit, because a career in sports in itself is less talked about and less gone through. We all in general hesitate a lot to get a sports in career. So your thoughts on it, or your message towards the audience? My message especially to the parents of girls. त्यांचं मेंटल ब्लॉक काय असतो की स्पोर्ट्समध्ये गेल्यानंतर मॅनली होतात. म्हणजे त्यांना असं वाटतं की आम्ही स्पोर्ट्समध्ये वेट ट्रेनिंग वगैरे करतो, त्याच्यामुळे मसल बिल्डअप होतात, त्याच्यामुळे त्यांचं फेमिनाईन स्ट्रक्चर जे असतं ते जातं. Sports is not only about body building. Sports makes you physically as well as mentally strong. Continuously घरी बसून, continuously अभ्यास करून तुमच्या डोक्यात काही जात नाही आहे. एस्पेशली नवडेज मीडिया एवढं आहे की कंटिन्युअसली नोबडी इज इन टू स्टडीज. एस्पेशली ड्युरिंग द इव्हनिंग्स 5 to 7 हा मुलांचा किंवा ह्यांचं खेळण्याचं वय असतं, खेळण्याचं टाईम असतं, वेअर दे शुड बी एनकरेज टू गो आउट अँड प्ले रादर दॅन सिट इन अँड प्ले ऑन द व्हिडिओ गेम्स ऑर ऑन द कॉम्प्युटर. प्लेइंग आउट मेक्स यू फिजिकली स्ट्रॉंगर, मेंटली स्ट्रॉंगर. कारण तुम्ही एकमेकांशी जेव्हा फाईट करतात, फायटिंग स्पिरिट इज द विनिंग स्पिरिट म्हणतात. तुम्ही एकमेकांशी जेव्हा फाईट करतात, दॅट मेक्स यू फिजिकली अँड मेंटली स्ट्रॉंग. तुमचं फायटिंग पॉवर वाढतो. क्लासमध्ये काय होतं, क्लासमध्ये सुद्धा तुम्ही ह्या अभ्यासात, ह्याच्यात सब्जेक्टमध्ये मागे पडली, पुढच्या सब्जेक्टमध्ये मी करू शकते. माझ्याकडे एक मुलगी होती, शी हॅज कम्प्लिटेड अ CA. शी केम टू मी विथ स्वीट्स अँड शी टोल्ड मी, मिस इट इज ऑल बिकॉज ऑफ यू आई कम्प्लिटेड माई CA. आई सेड उसमें मेरा क्या है, व्हाट हैव आई डन? मिस यू हैव मेड मी मेंटली स्ट्रॉन्ग. मैंने 400 मीटर्स में कम किया, आपने 200 मीटर्स में मेरे को पुश किया. आई कुड विन इन द 200 मीटर्स. सो वन सब्जेक्ट में आई लैग बिहाइंड, बट आई कवर्ड अप इन द अदर सब्जेक्ट एंड दैट आई कुड अचीव
It was only because of your mental strength. I would request all the parents, मुलींना तुम्ही बाहेर काढा, घरातनं बाहेर काढा, त्यांना स्ट्रॉंग बनवा. ऑफकोर्स आउटसाइड फील्ड इज ऑल्सो नॉट गुड इनफ नवडेज. यू सी दॅट रेप केसेस वगैरे सगळे होतात, त्याच्यामुळे पेरेंट्स खूप घाबरून गेलेले असतात. पण मुली जर मेंटली स्ट्रॉंग असेल ना, तर कोणी कितीही नोबडी विल कॅन पुल यू डाऊन. पेरेंट्स शुड पुश देम, push the children to come out and play any game, whether it is basketball, volleyball, table tennis असो. आत्ताच्या एशियन गेम्स मध्ये तुम्ही बघितलं असेल, आता रिसेंटली कम्प्लिटेड एशियन गेम्स, दे हॅव वन मोर दॅन 100 मेडल्स, आणि मॅक्सिमम मेडल्स वर वन बाय विमेन, वेदर इट इज शूटिंग, बॉक्सिंग, वेटलिफ्टिंग, ॲथलेटिक्स, सगळ्या बाबतीत our girls, our women are doing very well. So your base starts from the school days. Your school days मध्ये तुम्ही त्यांना पुश करा. तुमचं बोन स्ट्रक्चर, तुमचं फिजिकल स्ट्रक्चर नॉट ओनली मेक्स यू स्ट्रॉंग बट फिजिकली अँड मेंटली मेक्स यू स्ट्रॉंग. दॅट इज पेरेंट्सना एस्पेशली, की मुलींना तुम्ही पुश करा, सपोर्ट देम, नॉट ओनली इन academics. Even though they may be lagging in academic, they are not lagging much, but they may be lagging behind in studies. But sports also gives you a very good career. There are many opportunities. Gives you a बँकेचा जॉब म्हणा किंवा कुठल्याही ह्याच्यात जॉब मिळेल. प्लस आता फिटनेसचे वगैरे खूप सगळ्यांना कळलेलं आहे. त्याच्यामुळे आता जे करतील, इट विल बी अ ब्राईट फ्युचर फॉर द चिल्ड्रन. थँक्यू. My next question would be your perspective towards how everybody should tackle the situations that they face each day. We fall one day, but we are not ready to get up again. And your message towards the students, that they should focus on things instead of just giving up, that give up attitude. Towards that, what is your cheat code that you apply this everywhere and you get up and go to training every day or go to coach every day? My one liner for this is, life is a challenge, face it. तुमच्या आयुष्यात जे काही डिफिकल्टीज असेल, तुम्ही जर घाबरून बसाल तर यू कॅन नेवर कम अप इन इट. सो आज तुम्ही फिनिशिंग लाईनवर पडला असाल किंवा फिनिशिंग लाईनपर्यंत पोहोचला नसाल, किंवा somebody went ahead of you at the finishing line, but next time strive for it, struggle for it, and try to win. Failure is always a stepping stone to success. So आज पडलात म्हणून त्याला न घाबरून try to face it and try to come up in it. Life is always a challenge. To hear it from you, your story, otherwise your feelings when you took the award. छत्रपती, जेव्हा मी स्पोर्ट्स स्टार्ट केले, हे काही माहीतच नव्हतं की छत्रपती अवॉर्ड आहे किंवा अर्जुन अवॉर्ड आहे किंवा आपल्याला काही विन करायचंय. माझ्या कोचने मला एवढंच सांगितलं, संध्या तुला धावायचंय. ओके, आय यूज टू रन. आणि तेव्हा त्यांनी बघितलं की शी इज डुईंग गुड. तेव्हा मला बोलले, मी तुला स्टेट लेवलला घेऊन जातो, पण तुला स्टेट लेवलला फर्स्ट येऊन दाखवायचंय. विच आय वॉज नॉट कॉन्फिडंट. There were many good athletes. There were many better athletes than me. I was just a novice, just a beginner in that. तर फर्स्ट इयरला जेव्हा गेले तेव्हा I was nowhere. Nowhere means I used to 5th, 6th. I couldn't even complete the race. असं. तर नेक्स्ट ह्याच्यात ते म्हणले, तू असं केलं तर मी तुला पुढे घेऊन नाही जाणार, तुला हे करून दाखवायचंय. I said okay sir, I will try my level best. The next year, I stood first at the university level also. I stood first at the state level also. नॅशनलला गेले, नॅशनलला 4th प्लेसिंग मिळालं. तेव्हा मला बोलले, 4th आहे ना, ठीक आहे ना, नेक्स्ट टाइम तू कर. जे माझ्यापेक्षा सिनियर जे होते तेव्हा एशियन मेडलिस्ट, त्याच्यामुळे ते बोलले मला तू कर. अँड त्यांनी जे मोटिवेशन दिलं, माय रेग्युलर प्रॅक्टिस वॉज 5 to 7 in the morning and 5 to 7 in the evening. 4 तास कंटिन्युअसली प्रॅक्टिस करून बँकेचा जॉब केला किंवा बँकेत जॉब मिळाला, बँकेचा जॉब केला, कंटिन्युअसली प्रॅक्टिस केली. आणि वॉट एव्हर अचीवमेंट जे काय मला मिळालं, कारण छत्रपती अवॉर्डचा एक क्रायटेरिया असतो की कंटिन्युअसली 3 वर्ष नॅशनलला जायलाच पाहिजे. कंटिन्युअसली 3 years
त्याच्यात माझं 1 वर्ष ब्रेक झालं, त्याच्यामुळे परत कंटिन्युअसली 3 इयर्स कंटिन्युअसली नॅशनल केलं आणि नॅशनलला प्लेसिंग मिळालं. दॅट टाइम आय गॉट दी छत्रपती अवॉर्ड अँड इट वॉज अ बिग अचीवमेंट फॉर मी, कारण इट वॉज द फर्स्ट अवॉर्ड इन ठाणे डिस्ट्रिक्ट, फर्स्ट अवॉर्ड इन ठाणे डिस्ट्रिक्ट अँड आय वॉज द फर्स्ट ॲथलीट फ्रॉम ठाणे टू बी सिलेक्टेड फॉर द एशियन गेम्स कॅम्प. तेव्हा पण मला एक आनंदाचं, एक नॅचरली being a Thanite and a sports girl coming from a very weak financial background, that was a big achievement for me. We're moving towards the end of the interview, and so I would like to I request you to say a last few lines, anything you want to share, or your thoughts about the interview, or a last message towards all the girls and all our audience in general. You could talk about anything you want to. माझं message for the audience will be, especially the boys and the men around, treat all the women with respect rather than looking down upon them. घरची मुलगी किंवा घरची बाई ही नुसती घरची नसून ती जगाच्या पुढे आणायचा तुम्ही प्रयत्न करा. सगळ्यांना मोटिवेशन द्या. विमेन पॉवर तुम्ही हे करा की तू करू शकते, कुठल्याही फील्डमध्ये असो. आत्ताच्या बायका तर पायलट म्हणा, मर्चंट नेव्हीमध्ये म्हणा, किंवा ट्रेनचं लोको पायलट सुद्धा आता विमेन पॉवर आहे. सो प्लीज डोंट लुक डाऊन अपॉन विमेन ॲज अ हाऊसवाईफ ऑर अ हाऊस मेड. गिव्ह देम रिस्पेक्ट, मोटिवेट देम. तुमच्या मुलींना तुम्ही सपोर्ट करा, मुलींना रिस्पेक्ट द्या. मुलांना स्पेशली मेसेज देते की सगळ्या मुली म्हणा किंवा दे आर नॉट युअर प्ले थिंग. ट्रीट देम विथ रिस्पेक्ट, ट्रीट देम ॲज इक्वल्स. For giving us the opportunity to interview you. I hope we did justice to your story. Of course, it was a very big thank you from me. कारण इतक्या वर्षात मी कधी कुठल्याही याच्यात एका फील्डमध्ये मला ऑफकोर्स एक प्रेस रिपोर्टरनी वुमेन्स डेला इंटरव्ह्यू घेतलेला होता. त्याने तो इंटरव्ह्यू मराठीत छापून पण आणला होता. तेव्हा दॅट वॉज ऑन March 8th वुमेन्स डेसाठी. आणि आता तुम्ही जे करताय ते दुर्गा पॉवर, विमेन पॉवर. थँक्यू फॉर दॅट. Thank you, ma'am. Hope you liked the interview. येस, शुअर. थँक्यू. This is a small little gift from Oh, us. no. Please, ma'am. Thank you.